मुंबईसह 5 महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र लढतील. इतर महापालिकांबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घेऊ. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत संजय राऊत यांनी ही माहिती दिली आहे. मराठी माणसासाठी एकत्र लढण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. सध्या या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत. मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिक या प्रमुख महानगरपालिकांमध्ये आम्ही एकत्र लढतो आहोत. बाकी इतर महानगरपालिकेमध्ये स्थानिक पातळीवरती जे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते निर्णय घेतील. तर मुंबईसह 5 महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्रित लढणार आहेत आणि इतर महापालिकांबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घेऊ. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत संजय राऊत यांनी ही माहिती दिली. तर अशा प्रकारे मराठी माणसासाठी एकत्रित लढण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे.